नमो नमः मित्राणि, स्वागतम् अत्र भवतां भवतीनां च सर्वेषाम् अस्मिन् पाठे। मित्रांनो, आता आपण त्वा प्रत्ययाचा उपयोग तिन्ही काळामध्ये कशा प्रकारे केला जातो ते आपण काही उदाहरणांवरून बघूयात। वाक्य आहेत, लट लकाराचं पहिलं वाक्य आपण घेऊया, नर्तकी शिक्षिका नमती नृत्यती च। दुसरं वाक्य आहे लंग लकाराचं, नर्तकी शिक्षिका अनमत अनृत्य च। लोट लकाराचं वाक्य आहे, नर्तकी शिक्षिका नमतु नृत्यतु च। अशा प्रकारे तिन्ही काळामध्ये त्वा प्रयोग कशा प्रकारे योजला जातो, कशा प्रकारे केला जातो ते आपण बघूयात। प्रथम क्रिया लट लकाराची बघूया, नर्तकी शिक्षिका नमती नृत्यती च। प्रथम क्रिया जी आहे ही प्रथम क्रिया शिक्षिका नमती याचा आहे, त्यामुळे नमती हे इथून निघून जाईल। दुसऱ्या वाक्यामध्ये म्हणजे लंग लकाराच्या वाक्यामध्ये आपण बघूया, नर्तकी शिक्षिका अनमत ही प्रथम क्रिया आहे, अनृत्यच हे आहे। लोट लकाराच्या वाक्यामध्ये नर्तकी शिक्षिका नमतु नृत्यतु च। अशा प्रकारे प्रथम क्रिया या तिन्ही काळामध्ये जे आहेत त्या नमती अनमत आणि नमतु ह्या आहेत, आणि यासोबत या दोन्ही सगळ्या तिन्ही काळामध्ये वाक्य जोडण्यासाठी म्हणून चा उपयोग केलेला आहे। तर आपण आधी या नमती अनमत आणि नमतु या ठिकाणी नवधातूचा त्वा प्रत्यय आपण वापरूयात, म्हणजे होईल नवधातूचं होईल नत्वा, हे रूप आपण इथे वापरूयात। आणि ज्या अव्याने वाक्य जोडलं होतं मराठीतलं तो म्हणजे च, तो च इथे आपण काढून टाकूयात, म्हणजे तिन्ही लकारामध्ये त्वा अव्यय वापरल्यानंतर च हा निघून जाईल। वाक्य कशा प्रकारे इथे संपन्न होईल बघा, तर नर्तकी शिक्षिकाम नत्वा नृत्यती अशा प्रकारे वाक्य इथे परिवर्तित होईल। लोट लकारामध्ये लंग लकारामध्ये बघूयात, नर्तकी शिक्षिकाम नत्वा अनृत्यत। लोट लकारामध्ये बघूया, नर्तकी शिक्षिकाम नत्वा नृत्यतु। या तिन्ही वाक्यावरून आपल्याला असं लक्षात आलं असेल की काळ जरी तिघही वेगवेगळे असले, म्हणजे लटलकार लंगलकार लोटलकार किंवा विदीर्लिंगलकार, म्हणजे काळ कितीही वेगळा असला तरीही या तिन्ही वाक्यांमध्ये नत्वा हे रूप त्वांतव्याचं जे आहे ते एकच आलेलं आहे। म्हणजे आपल्याला असं म्हणता येईल की कोणतंही हे अव्यय जे आहे या अव्ययाला लकार बदललेला असला, वचन बदललेलं असलं तरीही मात्र नत्वा हेच रूप तिथे आपल्याला वापरावं लागतं, त्यात बदल कोणताच होत नाही। म्हणून वाक्य होईल नर्तकी शिक्षिका नत्वा नृत्यती। लट लकारामध्ये तेच, लंग लकारामध्ये नर्तकी शिक्षिका नत्वा अनृत्यत। तर लोट लकारामध्ये वाक्य होईल नर्तकी शिक्षिका नत्वा नृत्यतु। अशा प्रकारे हे अव्यय जे आहे, त्वांत अव्यय जे आहे, पूर्वकालवाचक धातुसाधित त्वांत अव्यय जे आहे, हे लकार जरी परिवर्तित होत असला तरीही अव्यय मात्र इथे परिवर्तित होत नाही।